प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। हल्ली महिलांमध्ये पाळीच्या समस्या, त्यामुळे होणारा त्रास, अतिरक्तस्राव, पीसीओडी प्रॉब्लेम अशा त्रासांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचं दिसून येत आहे। यामागे मुख्य कारण हे महिलांच्या कामाचं बदललेलं स्वरूप आणि चुकीची लाईफस्टाईल असं एका अभ्यासातून समोर आलंय। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण 7 लाईव्हचा बेटर लिव्हिंग। आता सगळ्याच क्षेत्रात डिजिटायझेशन झालंय। तंत्रज्ञानात प्रगती झाल्यामुळे शारीरिक श्रम कमी होऊन मानसिक श्रम वाढले। शिवाय तासनतास एकाच जागी बसून काम करण्याचं प्रमाणही वाढलंय। महिलांच्या दृष्टीने ऑफिस वर्क जास्त फायद्याचं असं म्हटलं जात होतं, पण याच तासनतास एकाच जागी बसून काम करण्याचे दुष्परिणाम आता समोर येत आहेत। कामाचे 8 ते 10 तास एकाच जागी सलग बसून काम करणं, व्यायामाचा अभाव, कामाचा आणि इतरही वाढते ताण, सकस आहाराची कमतरता या सगळ्याचा स्त्रियांच्या शरीरावर गंभीर परिणाम होताना दिसून येतोय। आता काय आहे हे फायब्रॉइड? तर अशा गाठी साधारण 30 ते 50 वयोगटाच्या महिलांमध्ये अधिक दिसतात। वयाच्या 50शीला पोहोचेपर्यंत युटेरियन फायब्रॉइड्स म्हणजेच गर्भाशयात गाठी होणाऱ्या स्त्रियांचं प्रमाण मोठं आहे। प्रसूतीच्या काळात गर्भाशयामध्ये विशिष्ट तऱ्हेची स्नायूंची गाठ किंवा गाठी होतात, त्याला फायब्रॉइड किंवा मायोमस असंही म्हणतात। आता यामागची नेमकं कारणं कोणती आहेत? तर आजवर याची कारणं ठामपणे कुणालाही सांगता आलेली नाही आहेत, पण शरीरात पुढील बदल झाल्यानं हे प्रकार उद्भवू शकतात। संप्रेरकांमधील बदल, वेगवेगळ्या प्रकारची ग्रोथ, उदाहरणार्थ इन्सुलिनचं प्रमाण, अनुवांशिकता, त्यानंतर ECM। आता ही लक्षणं कोणती तीही जाणून घेऊया। गाठी कुठे आणि किती आहेत, त्याचा आकार केवढा आहे यावर लक्षणं अवलंबून आहेत। काही स्त्रियांमध्ये तर लक्षणं आढळतच नाहीत। तरीही बहुतांश स्त्रियांना जाणवणारी लक्षणं अशा आहेत: मासिक पाळी दरम्यान अतिरक्तस्राव आणि प्रचंड वेदना, कंबरदुखीने पायांमध्ये वेदना, मासिक पाळीच्या दिवसांमध्ये वाढ, बद्धकोष्ठता, ओटीपोटात भरून येणं, वंध्यत्व। आता शस्त्रक्रियेचा निर्णय आता कधी घ्यावा तेही पाहूयात। हल्ली अनेक प्रगत उपचार पद्धती उपलब्ध झाल्यात। कर्करोग वगळता सर्वच आजारांसाठी अन्य उपचार पद्धती भारतात उपलब्ध आहेत। स्त्रीच्या त्रासाचं प्रमाण, आजाराचं गांभीर्य, तिच्या मनाची तयारी, शरीराची तंदुरुस्ती इत्यादी घटकांचा विचार करून शस्त्रक्रिया करण्याची गरज आहे किंवा नाही याचा निर्णय घ्यावा लागतो। तरीही गांभीर्य लक्षात घेत डॉक्टरांच्या सल्ल्यानं उपचार घेणं उपयुक्त ठरतं। काही स्त्रियांना अतिरक्तस्रावाचा त्रास होतो, विशेषतः 40 नंतर पाळीच्या तक्रारी जास्त प्रमाणात आढळून येतात। सोनोग्राफी, पॅप स्मिअर टेस्ट, क्युरेटिंग इत्यादी केल्यावर अंतस्राव असंतुलन असल्याचं निदान होतं। अशा वेळी सुद्धा प्रत्येक स्त्रीला वेगवेगळ्या पर्यायांचा विचार करता येतो। उदाहरणार्थ विशिष्ट औषधं, अंतस्रावाच्या गोळ्या, प्रोजेस्टेरॉन असलेले गर्भाशय वलय इत्यादींचा वापर करता येतो। बलून थेरपी, एंडोमेट्रियल रिसेक्शन इत्यादी कॉन्झर्वेटिव्ह सर्जरी करून गर्भाशय वाचवता येतात। काही वेळा उगाचच काळजी करणाऱ्या स्त्रिया आढळून येतात। छोटी गाठ, पांढरं पाणी अशा क्षुल्लक कारणांसाठी ऑपरेशनचा आग्रह धरतात। तर काही वेळा मात्र खूप त्रास होत असताना, पोटात स्वतःलाही गाठ लागत असतानाही भीती, संकोच, निष्काळजीमुळे स्त्रिया डॉक्टरांकडे जात नाहीत, दुखणं अंगावर काढतात। अगदीच असह्य झाल्यास स्त्रीरोग तज्ज्ञांकडे येतात। अशावेळी त्यांची तब्येतही ढासळलेली असते, तसेच गाठी खूप वाढल्यामुळे शस्त्रक्रिया ही गुंतागुंतीची होऊ शकते। तेव्हा अतिकाळजी किंवा अतिनिष्काळजीपणा अशा दोन्ही विचारसरणी अयोग्य आहे। योग्य वेळी वैद्यकीय सल्ला घेऊनच योग्य उपाययोजना अंमलात आणणं महत्त्वाचं आहे। आता इथंच थांबतोय। पाहत रहा कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।